कार्यक्रमाचे सायकल मास्टर बघा ते टेंबे तोंडामध्ये ठेवून एका विजुनारा सायकल मास्टर छातीला एक पाठीमागा एका फोडून दाखवणारा कांडी नाली ट्यूबलेट सर्वांनी प्रत्येक माणसा टाळ्या वाजवायला सर्वांनी टाळ्या वाजवते त्या माणसावर एक पत्रा ठेवून एका लोखंडाचा त्याच्यावर एका सायकल मास्टर बघा त्या माणसावर एका गाडी उडून जायचा कार्यक्रम होते एका मोटरसायकल एका टू व्हीलर त्या गाडी बघा केवढा वजा असते बघा तुम्ही पण विचार करा किती क्विंटल असते की काय की म्हणजे माहित नाही का कुणाला पण आहे का त्या माणसावर एका गाडी एका आता उडून जायचा कार्यक्रमाची सायकल सर्वांनी टाळ्या वाजवा सर्वांनी
एक तमाशा कार्यक्रम नाही, एक ढिंगाणी कार्यक्रम नाही भाऊ. एकीकडा प्रत्येक गावात प्रत्येक वाडीमध्ये भालाजी जे नावरो या कलाकार आंध्र प्रदेश कलाकार बघा, तुम्हाला पण माहित आहे आंध्र म्हणलं आंध्र बघा इकडे जवळ नाही भाऊ, इथून कमीत कम 1200 किलोमीटर सर. तिरुमला तिरुपती तुम्हाला पण माहित असाल, आंध्र प्रदेश आमचे गाव. बघा बघा फायनल कार्यक्रम आहे. काल रात्री डिझेल सांगलेला आहे, डिझेल आणून दिलेला आहे. त्या डिझेल वर अजून एक कार्यक्रम आहे साहेब. तसंच उद्या पण एका पैकी लावणार, उद्या या ठिकाणी बघा लागा, उद्या या दगड बघा साहेब, उद्या या दगड बघा. ते किती किलो आहे की मी पण मापलं नाही भाऊ, पोट भरासाठी या दगड आणलेला आहे. पण या दगड बघा आणि छातीवर भाऊ, छातीवर टुबून हातोरणा बोलाची कार्यक्रम आहे उद्या कार्यक्रम. तसंच लास्ट कार्यक्रम या ठिकाणी एक खड्डा बघा, एक मोठा खड्डा काढून खड्डामध्ये एक लहान मुलगीला 2 तास भाऊ, 2 तास सजीव जिवंत समाधीची कार्यक्रम आहे. या सजीव जिवंत समाधी केल्यानंतर तुम्ही या गरीबाला सागर करायला लागती. तुम्ही सागर म्हणजे बघा, तुम्ही पैसे देऊन मला विसरू दादा भाऊ. कष्ट बघून कोणी आहे का फुकट बघणार लोक आहे आपल्या गावाडीमध्ये. तुमचे कष्ट बघून दान धर्म करते. आमची वाडी चांगली लोक आहे म्हणून बघा ते भाऊ सांगितले म्हणून इकडे आलेला आहे. पण बघा इकडे ऐका रेस्टॉरंट बार, रेस्टॉरंट मला मालिक बी मला या जागेत दिलेला आहे, करंट बी दिलेला आहे. पण कार्यक्रम दाखवण्यासाठी बघा दीपक भोगले साहेब, दीपक भोगले साहेब बी या कलाकाराला बघा आणि आमची वाडी बी चांगला लोक आहे. तुम्ही कार्यक्रम बघा, आमची हातानं मी बी साकार करतो म्हणून बघा ते नाव ते भाऊ बी एका मला नाव सांगलेलं आहे त्याच्यामुळे ऐका कार्यक्रम करू लागले भाऊ. पण उद्या एका भाऊ ऐका कार्यक्रम केला नाही, काही ढिंगाणी कार्यक्रम केला नाही भाऊ. इथं सचिन भोगले, सचिन भोगले भाऊ, सचिन भोगले वंजारे भाऊ, राजू वंजारे भाऊ या कलाकाराला बघा, या कलाकाराला तिरुमला तिरुपती बालाजीला जीवा लावण्यासाठी, तिरुमला तिरुपती बालाजीला जीवा लावण्यासाठी 2 किलो गोड तेल सांगलेला आहे. धन्यवाद.